तर साहित्य सगळा तुमका खाली कसलो बॉक्स कसलो बॉक्स ड्रिप्सचे मेला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तो कॅमेरा माझ्याकडेच आहे. कसलो बॉक्स गो तो बॉक्स असता कसलो तो माका नाही माहिती. तो बॉक्स मध्ये साहित्य असतं. नमस्कार. पुन्हा नमस्कार. याही सारला कोण गुमान तू मध्ये मध्ये बोलतो. मी काय बोलले ते मी गप्पच आहे. कट करा तिथे. आधी नमस्कार तरी कर कापतसच काय ढेंना आपला. नमस्कार. सरळ सरळ मोठ्या आवाज येऊ का तेवढा मग. नमस्कार. आमच्या नवीन चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. मी पूनम गाडी. आम्ही नवीन कोकणातले नवीन नवीन म्हणजे गावठी असं रेसिपी दाखवणार आहोत. तसा नाहीच आता हं. मालवणी तू का हळू किती बोलतं ते नंदनचा आवाज हवी येता. नमस्कार तरी कर पहिलं चॅनल चालू करूचो आहे. नमस्कार. चला सरळ पुन्हा हां. नमस्कार. मी पूनम गाडी. आमच्या कोकणातील अशा नवीन नवीन रेसिपी. अगो कोकणातील मालवणी रेसिपी असा काय करतं. मोठा आवाज येत नाही त्याच्यात तुझं. माझं तरी एवढं येतात तेवढं तरी मग अरे येता ना. मग तेवढी चार्जिंग संपतंय परत पुन्हा बरोबर स्पॉट लावलंय ब अँगल. नमस्कार. तर मी पूनम गाडी तुमचं स्वागत करत आहे. आमच्या नवीन नवीन आम्ही चॅनल घेता म्हणजे चॅनल सुरुवात करता. मालवणी कसे कसे रेसिपी दाखवचे ते तुमच्यापर्यंत आम्ही पोचवणार. भाषण करूचा नाही या तू भाषण करतो. नमस्कार मी पूनम गाडी. आमच्या नवीन चॅनलवर तुमचं स्वागत. तर आजपासून तुमका आमची मालवणी रेसिपी या चॅनलवर दिसतील. तर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लाईक करा, शेअर करा एवढाच आहे. तर आता रेसिपीक सुरुवात करूया आपण असाच. बोल. नमस्कार. मी पूनम गाडी. विसरलंय का बंगलं. बंद कर. हा चल चल चालू बंद कर. मांडी हा सरळ बस. बंद कर ना. हा केलंय ताकट करतो तो दाखवणार. तर आपण सुरुवात करूया फणसाच्या गऱ्यांपासून. तर तुम्ही बघू शकतास मी आधी सकाळी कसा सोलून वगैरे ठेवलेला आहे. आता गरे साफ करतोय. साफ करून आता चिरतोय. पहिली सुरुवात आहे. काय जरा चुकला बिकला ते गरे साफ करून घेतलं. ते ठेवलं. आणि हे साफ केलेलं हे साफ केलेले गरे हे जाडसर दोन्ही भाग घ्यायचे नाहीत. एकदम असे कापूचे सरळ. हे बघा. हे बघा हे आपण घेतलेले आता हे भाजून घेऊया आधी. हे थोडे ठेवूया नंतर ते वारडेल्यासारखे होणार म्हणून आता आताबरोबर थोडे थोडे हे करून घेऊया. कढई तापत ठेवलं. कढई तापल्या. अर्धा लिटर खोबरेल तेल घेतलेलं आहे. अर्धा लिटर खोबरेल तेल. 1 पेलो ह्या पाणी घेतलं. त्याच्यात 2 चमचे मीठ टाकलंय. आपणाक मीठ एका गऱ्यांका लावचा नाही. हे का म्हणजे ह्याच्यातच टाकून घेतलं डायरेक्ट वरसून मीठ सोडूचा. मिठाचं पाणी. तर एका कढई अर्धा लिटर या घेतले तेल खोबरेल तेल. आणि हे पेलो भरून पाणी घेतलंय. त्याच्यात 2 चमचे मीठ टाकले. फुल 2 चमचे.
आणि घेताना पण तळूचे गरे असले ना, म्हणजे हे गरे वेपरसारखे होतात, ते घेताना पण रसाळ फणसाचेच घ्यायचे, काप्या फणसाचे घ्यायचे नाही. आणि जाड होय फणस पण एकदम जाड होय तर ते गरे व्यवस्थित येतले. पातळ फणसाचे गरे असे म्हणजे एकदम वेगळेच होतात. आपण आता सुरुवात करूया आपल्या एका म्हणजे तळूच्या गऱ्यांका सुरुवात करूया. एका धुचे वगैरे नाही येत, नाही तर तुम्ही धुशा तर काय होईल, होय भगवान माराक होईल, बाकी काय नाही. जरा वाईट पहिला तेल जरा ह्या बघा मिठाचं पाणी घातलं. थोडे थोडे गरे टाकलेले व्यवस्थित भाजतले. सोपी रेसिपी आहे, पण गरे तळून जरा वेळ लागणार. पहिल्यांदा खोबरेल जर घातलं ना, गरे टाकल्यात वरती पण येऊ शकतात. आणि खोबरेल दिला त्याच गोड्या तेलात तळले ना तर गरे हे होते नरम पडतात. हे कसे चतुर्थ जागत कधी दिवाळी जागत पण राहू शकतात, म्हणजे राहतात गरे. गरे आपले भाजले असे वाटले तर आपल्या गऱ्यांचा आवाज येतो होतो वेगळं भाजल्या. हे बघा गरे टाकलेले आहेत ते. पहिल्यांदा जरा तेल वर येत, पण काय नाही होता कमी गरे टाकल्याच्या नंतर. आता याच्यात मिठाचं पाणी घालूया 2 चमचे. तुमका वाटल्यास कमी जास्त घातलास तरी त्याला 2-3. जसे गरे आहेत तसे त्या मनात घालूच जा. आपण कढई काय काय वेळ सगळ्यांची सारखी नसतात, लहान मोठी असतात. तुम्ही पण घराकडे असे तयार म्हणजे गरे तळून बघा. पावसात जरी बनत होतं तळायलाच तरी व्यवस्थित मस्त होतात, पॉवरफुल उलट. मग एक जरा जरा उपवास वगैरे असतात ते खाऊक मिळतात. जरा खोबऱ्यात तेलात तळायला उपवास वगैरे असताना खाऊक मिळतात. घोड्या तेलात आपल्याला तळतात पण ते नरम पडतं, त्या कारणाने ह्या तेलात म्हणजे व्यवस्थित राहतो. हे मी आता थोडेच तळले, आमच्या नंतर खाऊसाठी स्पेशल आम्ही तळताव 1-2 किलो. आणि आता मुंबई जात आहे ना, त्या कारणानं विनूक थोडेसे ठेवते. नाना विचारित होतो दुपारी. भाजाक जरा वेळ लागतो कारण जाड गरे पण आणि फेस जसं जसं कमी होय तसं कळणार की आपले गरे ओकेमध्ये तयार झालेले की त्यांना काढायचे परातीत ठेवायचे. टेस्टसाठी आपला बाबू आहेच बघायला. ह्या चॅनलवर तुमका फक्त रेसिपीच दिसणार, माझे बडबड नाही. गाडी वाय तुमका नाही, गाडी आता बंद करणार आहे. गाडी म्हणजे यांच्या नाही घालू शकतो, गाडी बिळी नाही तुमका दिसायचे. तर तुमका ह्याच्यावर फक्त मालवणी पदार्थ फक्त बघूक मिळणार. आमचं गजलींचं तो कलर्स ऑफ कोकण वेगळा, त्याला वेगळं नाव. पाऊस जर पडत असलो ना
तर पावसात गरे खाण्यात म्हणजे वेगळीच मजा जरा. गरे म्हणा, भजी म्हणा, भजी म्हटलं म्हाका पण भजी आवडतात. तुका गऱ्यांचा आवाज येता बघ आता म्हणजे गरे हे व्हायची त्याची आवाज वेगळे येतात. भाजत दिली आता हां नाही, भाजत दिल्यावर आवाज वेगळा वेगळं येतं आवाज. गरे काळे होताना भाजताना असे हे बघ, ह्या पानसाचे गरे मला भरपूर आवडतात. आमच्या व्यवस्थित भाजत होते, काळे होताना. काळे दिसतं नाही. हे बघ, मी तव्यात त्याचा वसून घेतले असे गरे. तांबडे झाले दिसतात व्यवस्थित. भाजलेत व्यवस्थित. पौष पवाय जरा थंय चिलं. तू काय सांगा, तू काय ऐकणारच नाही. काय कचरो मारतो, ठेवून द्यायचो तो. कपांचाचे गरे तळून झालेले आहेत. अशा प्रकारे आजची रेसिपी आमची कंप्लीट पुरी झालेली आहे. आता बाबू खाऊन बघील तेव्हा तुम्ही 1 मिनिट थांबा. तर बाबू आमच्या टेस्टसाठी गरे देतात. कसे झाले ते मस्त सांगा. आले टेस्ट करून तू सांग आता कसे झाले ते. घरी का मस्तच झाली असतले. आणखी काय कसे आले? कुरकुरीत वेफर सारखे. वेपर सारखे झाले. हम्म. तर तुम्ही पण गरे खाऊ की हवा, कारण गरे तळून झालेले आहेत. असेच आमचे नवीन नवीन रेसिपी बघत राहा. तर आमच्या चॅनल का, नवीन चॅनल का लगेच सबस्क्राईब करा आधी. लगेच सबस्क्राईब करा, पटापट करा. हां पटापट सबस्क्राईब केला. करा, केलास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. कमेंट जरूर करा, कारण मी बघित असते. आणि तुमका आणि गरे तळलेले खाऊ घ्यावा तुम्ही. पुन्हा भेटूया नवीन दुसरी रेसिपी. तोपर्यंत बाय बाय. तर साहित्य सगळं तुमका खाली कसलो बॉक्स कसलो बॉक्स ड्रिफ्टचे मेला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये. तो बघ कॅमेरा माझ्याकडे तर कसलो बॉक्स गो, तो बॉक्स असता कसलो तो माका नाही माहिती. तो बॉक्स मध्ये साहित्य असतं.